सर्वांना नमस्ते. नमस्ते. आता बघा आम्ही मुंबई टू रत्नागिरीचा प्रवास सुरू केलेला आहे. ऑलरेडी 10 किलोमीटर झालेले आहेत. व्हिडिओ स्टार्ट करायचा रिझन म्हणजे इथे भरपूर ट्रॅफिक आहे आणि आमच्याकडे भरपूर वेळ आहे तुमच्याशी बोलायला, कारण हे मुंबईचं ट्रॅफिक आहे. इथे दिसते अजून 2 मिनटं, पण ती लाईन भरपूर आहे. चला आता आम्ही दोघं निघालेलो आहे मुंबईला. दोघं कुठे? पाठी कोणतरी आहेत बघा, एकदम कोपऱ्यात बसवलेलं सामोरा सकट. आणि ट्रॅफिक बघा समोर, बाप रे किती आहे ते. आता आमचे आतापर्यंत 30 किलोमीटर झालेले आहेत. 330 म्हणजे अजून 300 किलोमीटर राहिलेले आहेत आपले. मग ट्रॅफिक खूप मिळाला ना, म्हणून लेट. आम्ही निघालोच किती वाजता? 9:15 ला निघालो ना. हे जरा ट्रॅफिकच्या टायमिंग वर निघालो. आता हे पुढचा रस्ता सोपा आहे. पहिला स्टॉप मी कुठे टाकला माहितीये का? पेनचा CNG पंप टाकलाय मी. तशी CNG आहे पण भरून घेऊया ना, मग नॉन स्टॉप जाऊ, मग डायरेक्ट चिपळूणला भरता येईल. चला गाणी. चला आता काजलचा अनुभव घेऊया. काजल, कसं वाटतं रस्ता? सुरुवातीचे 40 किलोमीटर आपण कव्हर केलेत. एकदम मस्त ना. आता मोकळा रस्ता. हा, ते सुरुवातीला 25 किलोमीटर ट्रॅफिक मध्ये होते मुंबईच्या. आता जेव्हा आपला पनवेल पासून जेव्हा पुढे आपण येतोय तेव्हा एकदम छान वाटतं. आता रस्त्यावर बघितलं तर पाठीत आई पहिल्याच तासापासून झोपलेली आहे. झोपलेली असेल ना. आणि समोर बघा आता फक्त हायवे आणि हायवे. आणि तुम्हाला एक सांगतो, येताना CNG फिटिंग नव्हती. आता ही गाडी CNG वर चालते आहे. ओके, थोडासा समजतं की पाठी आपला हे आहे, पण आपली कॉस्ट इफेक्टिव्ह चालते आता. म्हणजे येताना जो 3000 रुपये लागले होते, जाताना फक्त 1500 मध्ये जाऊ मी. आणि एकदम कम्फर्टेबल राईड, एकदम मस्त वातावरण आहे, एकदम मस्त. गाण्याचा व्हॉल्यूम आणि रस्ते बघा एकदम साफ सुथरे आणि सरळच्या सरळ रस्ते, एकदम मस्त. तुम्हाला इथे सांगतो, जेवढी आम्ही ट्रेन जर्नी एन्जॉय केली आहे मी तरी स्पेसिफिकली, तेवढी मला रोड जर्नी पण भरपूर आवडते. मी प्रिफर दोन्ही करेल, बाय ट्रेन बाय रोड. आय एम ऑलवेज रेडी. रत्नागिरी मुंबई, आता मुंबई टू रत्नागिरी चाललो आपण. आणि त्यासोबतच आपल्या आवडीचे गाणे, आपल्या आवडीचे स्टॉप, कुठेही थांबू शकता, कधीही रेस्ट घेऊ शकता. तर ते एक फायदा. आणि की सामान एवढा आहे ना, लिटरली आम्ही तिघांनी आणलंच नसतं एवढे बॅग्स आहेत आता. ट्रेननी पॉसिबलच झालं नसतं आमच्या तिघांनी एवढे पाठी बॅग आहे. म्हणजे 2 सीट्स भरले, पाठी डिक्की भरलेली आहे, एवढं सर्व बघा. आणि मी बघा थर्ड लेन म्हणजे साईड लेनला आहे. ज्यांना स्पीडनी जायचं ते बघा बाजूनी आता जातात आहेत. ही गाडी गेली बाहेर, तरी आपली स्पीड ही 70/80 ची स्पीड आहे ही. अरे बाबा, उठला कोणतरी, उठला. ते बघा, हा तो पाठी टोल होता, हा सुद्धा बंद होता. एक आपल्याला टोल लागलेला ना, स्टार्टिंगला एक लागला. कुठे चाललात? जावा परत बघूया किती भरतं आपली गाडी. हे बघा, आफ्टर मार्केट CNG फिटिंग नंतर बघा गाडी कशी दिसते. आणि 260चं भरला मी, 260. काल बघा मी कितीचं भरलं होतं? 750-800 रुपयाचं काहीतरी भरलं होतं. आपले मंडळी वॉशरूमला गेलेत, आपण पण जरा फ्रेश होऊन येऊया. आता
आता बघा आम्ही वॉशरूम वापरून आलो ना, मला सांग वॉशरूम क्लीन होते का? म्हणजे कुठे पेट्रोल पंपवर थांबून तुम्ही फ्रेश होऊ शकता ना. चहा घ्यायची, चहा पाहिजे तुम्हाला? चहा नको? लेडीजसाठी असं हॉटेल ढाबा वगैरे कुठेही ना फ्रीमध्ये तुम्ही जाऊ शकता, म्हणजे अलाउड आहे लेडीजला. तिथे छोटंसं दुकान आहे, पण नको, नंतर काहीतरी खाऊया कुठेतरी आहे ना. बस आता तुम्हाला सर्व हे दाखवतो बघा. पाठची डिक्की पण पूर्ण भरलेली आहे आणि सोबतच इथून दाखवतो तुम्हाला काय सामान घेतलं बघा आम्ही पडायचा. हे बघा, एक बॅग खाली, एक बॅग ही, इथे बॅग, हे बघा हे सर्व काय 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 कुरड्या, खिचा पापड सगळं घेऊन चाललंय. अर्धे सामान तर ना गिफ्टच आहे, हो, खाणं पिणं सगळं तेच. आणि त्यासोबत डिक्की उघडत नाही, नाहीतर माझे सर्व हे सर्व खाली पडतील. फ्लायओव्हर ब्रिज आहे ना, किती मोठा आहे बघा. चला, प्रवास एकदम चांगला चाललेला आहे आज आमचा. मस्त वाटतंय, एकदम मस्त वाटतंय. ज्यांना गाडी लागते, आता मी रोडवेज प्रिफर करते. काजलला गाडी लागते, पण लागली तुला नाही ना? कारण ड्रायव्हिंग तशी माझी चांगली आहे. गाडीचा ड्रायव्हर मस्त आहे. हा, सफेद बिफेद कपडे घालून गाडी पण चांगली आहे, चालवणार पण चांगलं आहे. काय बोलता आई? ट्रेन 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 ट्रेन, अरे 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 ट्रेन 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 दिसली शेवटी. ट्रेन बघून जरा मजा वाटली आम्हाला. हो, बेस्ट माय फ्रेंड, ट्रेन ट्रेन ट्रेन, बेस्ट माय फ्रेंड. चला, इथे आमचं ब्रेक आहे, केळा ब्रेक, पॉपकॉर्न ब्रेक आणि पॉपकॉर्न ब्रेक. आणि सध्यापुरती आमचे 70 किलोमीटर झालेले आहेत. 7.5 म्हणजे 5 ह्याच्यातले एक झालेलं आहे कमी, आता 4 अजून राहिलेले आहेत. आम्ही जेवायला थांबणार आहे, तो एक ब्रेक होईल आपल्याला. त्यानंतर थांबणारच नाही एकदा पण. जेवण झालं की सल्लग रत्नागिरी, वे टू सासुमा. मस्त गाणी एन्जॉय करत आमचे आता 90 किलोमीटर म्हणजे ऑलमोस्ट 100 तुम्ही पकडाच ऑलमोस्ट झालेलं आहे. कसं वाटलं तुम्हाला 1/3 पोर्शन करून? काही समजलं मस्त वाटलं. असं वाटतं आता तर निघालो. हा, मी तू मग काय बोलताय? हा रस्ता थांबूच नाही. मग आपण काश्मीरला जाऊ. हे बघा, सफर रुकाने के लिए हमें कॉल आते रहते हैं. आज खास डीजे वाले आम्ही मुंबईवरून घेऊन चाललोय बघा. मस्त चांगलं आहे ना गाणे, ओल्ड गाणे बोलतात ना, ओल्ड इज गोल्ड. हे मिडलचे गाणे होते ना, खो जाऊंगा एक दिन तेरा हो जाऊंगा, वो कौन सा दिन है? अजून कोणाचा व्हायचंय तुला? आज का ही दिन है वो, आज की रात होने दो, क्या है वो. लावा दुसरे गाणे आता. मजा येते खरं, लिटरली मजा येते रोड ट्रिपवर. एक जशी यायचा रोड होता तसाच जायचा रोड बघा. मध्ये मध्ये पॅच खराब असणारच, त्या पॅचेसला बघू नका तुम्ही, हायवेजला बघा काय हायवे बनवले. गाणी ऐकत बसा तुम्ही आता फक्त. म्यूट केलंय, म्यूट केलंय का मी? मला माहिती कोणते गाणे लावले? आमिर खानचे. मुस्कुराने की बात करते हो, कि मैं कुछ कर नहीं सकता. काय मस्ती चालली आहे बघा दोघांची. आई हो मेरी जिंदगी में तुम बाहर जाके.
लिरिक्स रॉंग बोलायचे. समोरचा रोड बघा काय बहार मध्ये चाललाय. मेरे दिल में यूं ही रहना तुम प्यार प्यार बनके. टर्न बघा गाडीचा. आम्ही बघा रोह्याला पोचलोय आणि आमचे 110 किलोमीटर झालेत आता. 110 किलोमीटर. आणि हे सर्व इकडे बघा मच्छीवाले दिसले. तर रोह्याला पोचलोय. कसं वाटतंय तुम्हाला? एक नंबर. इथून अलिबागला जायला पण जवळ आहे. रोहा अलिबाग. येस. तर आपला 100 म्हणजे 1/3 आपला इथे जर्नी झालेली आहे. आता 2/3 राहिलेली आहे. व्यवस्थित वाटतंय एकदम. कदम कदम पर लाखों हसीनाएं हैं हम, मगर ये दिल का तोहफा देने उसे आए हैं. लड़की जो सबसे अलग है, वो लड़की जो सबसे अलग है. रस्ते बघा रस्ते. जो सबसे अलग है, वो लड़की जो सबसे अलग है. मी तुम्हाला रिकमेंड करेल, जशी ट्रेन जर्नी चांगली आहे तसे रोड जर्नी पण मी रिकमेंड करेल. हा थोडेसे पैसे जातात पण ते जर्नी पण चांगली आहे. एकदम मस्त आहे. स्मूथ आहे जर्नी. ओके गाणं ऐकूया. ये दिल का तोहफा देने उसे आए हैं. ओंकार नाचला तर आम्ही ओ गड्डी लेके, ओ गड्डी लेके, ओ रास्ते पर, ओ सड़क पे एक मोड़ आया. राइट. अमृतसर कब जाने लाहौर आया, छोड़ आया. चला आता 4 hours 4.5 तासाची जर्नी राहिली. 200 किलोमीटर राहिली. आणि आता जरा पुढे हे ट्रॅफिक जो लागला हा मानगावचा ट्रॅफिक आहे. मानगावला इथे आम्ही पोहोचतो. मानगावला पोहोचलो आता. चला आता इथे बघा आपले 150 किलोमीटर झालेले आहेत. आणि समोर आता बोर्ड येतो त्याच्यात बघा चिपळूण लिहिलं आहे 99 म्हणजे चिपळूण 100 किलोमीटर्स आणि रत्नागिरी 187 आणि पणजी 390 किलोमीटर्स. आम्हाला आता जेवण्यासाठी कुठेतरी मध्ये रेस्टॉरंट बघायचं. तिथे आम्ही थांबणार आहे. आणि समोर तुम्ही लेफ्टला बघा तिकडे आहे वीर रेल्वे स्टेशन. वीरला पोहोचलेलो आहे आपण. आणि प्रवास एकदम सुंदर एकदम चांगला चाललेला आहे. एकदम मस्त वाटतंय आम्हाला. आता आम्ही चालतोय बघा. ऑलमोस्ट 150 किलोमीटर आमचे झालेच आहे. हायवेला बघा पाठी पुढे कोणच नाही आहे. येताना पण तसं जाताना पण तसं. आय गेस गाड्या भरपूर स्पीडने पुढे गेले असतील किंवा पाठी राहिले असतील. काहीतरी दोघांपैकी एक. मागे ट्रॅफिक होतं ना. आणि बघण्यासारखं आहे. समोर माउंटन्स बघा, बाजूला नेचर बघा. तरी दुपारची वेळ आहे. काजल किती वाजले आता? 2 वाजले. तरी एकदम मस्त वाटतंय. राहिलेत फक्त आम्हाला. आणि नेक्स्ट टाइम मला जर बोलला की तुला कशाने जायचं ट्रेनने का कारने, कारने म्हणजे दोघांनी आवडेल आणि सर्व फॅमिलीला घेऊन जाऊ शकतो.
एकदम मस्त. कारनीच अभी नो ट्रेन, सीएनजी बसवली आहे. काय बोलते? आता नो ट्रेन, ओनली कार, सीएनजी बसवली आहे. ऍक्च्युली आपलं ट्रेननी खूप खर्च होईल, सीएनजी खर्च नाही होणार तेवढा. समजलं का? आमचे तिकीट ना ट्रेनचे 1,500-1,000च्या वर असतात तिकीट. सिंगल पर्सनचे. म्हणजे आमचे तिघा गेलो तरी आम्ही 3,000-3,000-4,000 खर्च. आरामात. फक्त जायचं यायचं पण तेवढं सेम. तर त्यापेक्षा तर कार परवडली ना. बरोबर आहे. आणि कुठे जर हॉल्ट घ्यायचंय, स्टे घ्यायचंय, कुठे रिसॉर्ट कुठे चांगलं बाय रोड असेल तर चांगलंच आहे ना. म्हणून आता नो ट्रेन, ओनली कार. आई ऐकताय ना? मस्त. आईला खूप टेन्शन आलेलं, ऍक्च्युली मला पण टेन्शन आलेलं. हा जेव्हा मला बोला रत्नागिरी मधनं की मी कारनी येतो, मी बोले नको राहू दे, ड्रायव्हर शोध, बघूया आपण. मी खूप दिवस थांबले ड्रायव्हर. माझ्या मम्मीला म्हणजे शुभांगी कीर, आईला. आणि मला पण टेन्शन आलेलं की नको तू नको एवढं लॉंग ड्राईव्ह कधी केलं नाहीये ना. आणि ड्रायव्हर्स पण मिळत नव्हते, सगळे कॅन्सल होत होते ड्रायव्हर. मला पण अंदाजा नव्हता. मला वाटलं काय आता नाही जमलं तर मध्ये एक रात्र थांबेल आणि जाईल, असं पण मी ठरवलं होतं कुठेतरी की चिपळूण महाडला, म्हणजे मध्येच 300 किलोमीटर नाही जमले तर. पण कॉन्फिडन्स था की ओंकार येईगा. पण दिस इज अ पीस ऑफ केक. मी सांगतो काय, म्हणजे एवढं सोपं आहे ना हे ड्रायव्हिंग करणं. खरं सांगतो, तुम्ही सिटीमध्ये, ट्रॅफिकमध्ये आणि विलेजमध्ये ड्रायव्हिंग करणं हे कठीण आहे कम्पेअर टू ह्या एक्सप्रेस वे मध्ये. आणि गोवा मुंबई हायवे का सुंदर बनवलेला आहे. वा, माझी 1 रुपयाची माझी 1 रुपयाची पण कंप्लेंट नाही आहे. दोन्ही बघा, 3 दिवसात मी गेलो आणि आलो पण आहे. तर मला भरपूर आवडलं. मी हायली रिकमेंड करेल की तुम्ही जर गाडीचा प्रवास, स्वतःची गाडी पाहिजे. जर गाडीचा हा भाडा विचारलात ना काजल, त्या भाडा विचारला की 10-12 हजार रुपये भाडा असतो ड्रॉपिंगचा फक्त. तर एक तेवढं लक्षात ठेवायचा, स्वतःची गाडी असेल तर तुम्हाला होईल. येस. आता तुम्हाला समोर बोर्ड दाखवतो. समोर बघा काय लिहिलंय. लेफ्ट साइडला महाड आहे, रायगड फोर्ट आहे लेफ्ट साइडला, आणि समोर गेलं तर स्ट्रेट गेलं तर रत्नागिरी. आणि लिटरली मी आता जसं सांगतोय हे तर बोलतील बसूनच आहे. इव्हन मी ड्रायव्हर सीटवर सांगतोय, ऑटोमॅटिक गाडी आहे मी जी चालवते ना, असं वाटतं मी फक्त सीटवर बसलो आहे आणि गाडी कोणतरी दुसराच चालवतोय. ऑटो कारचा हा फायदा. हा जजमेंट असणं गरजेचं आहे. ते आहे. येस. आता बघा, एक गाडी लेफ्ट घेतली आहे एका गाडीने पुढे, तर ती रायगडला जाते वाटतं, महाडला जात असेल ती. हे बघा, ती गाडी गेली बघ वॅगनर पुढून, आणि ही गाडी आपली रत्नागिरी साईडला झाली. आणि इझिली गाडी 80-100चा स्पीड क्रॉस करते. म्हणजे काही वाटत पण नाही. काजलला विचारतो किती वाटते, काजल बोलते 100. 100 गाडी 100च्या स्पीडवर काय नाही वाटत बोलते. आपल्याला ते फील नाही होत. हा, जर आपण बाहेरून बघू की 100च्या स्पीडवर चालली आहे गाडी आपल्या समोरून, तर दिसेल बापरे खूप सुस्ताट गेली गाडी. पण आपल्याला आतमध्ये बसून फील होत नाही. तुमच्याशी जे बोलतोय ना, ती गाडी 70-80चा स्पीड आहे या गाडीचं. आणि पाठी पण गाड्या आहेत बघा, 2 गाड्या आहेत. आणि पुढे बघा, आईला काय वाटतंय पाठी? मला तर एकदम मस्त वाटते बाबा. दिन बन गया. समोरचं माउंटन बघा किती छान वाटतंय. माउंटन तोडून हायवे बनवलाय. मस्त वाटतंय ना. जेवणाचा आता पत्ता ना, गॅस भरायला सुरू आपण. गाडीला जेवण मिळतं. आम्ही गेलो होतो रेस्टॉरंट मध्ये, जेवण होता का तिकडे? आता तुम्हाला सांगू, इथे थंड एवढं आहे ना की उन्हात राहून पण चांगलं वाटतंय ना, असं गरम नाही होत आहे ना असं. आणि प्रवास कसा तुमचा ऑलरेडी 2/3 प्रवास झालेला आहे, कसं वाटतंय? मला असं वाटतंय मी आता पण डोंबिवली स्टेशन पर्यंत. हा, आता पण मुंबईला असं वाटतंय ना. आता 250चा भरला होता, आता बघूया कितीचा भरलाय. आता आपण महाड पण क्रॉस केला, तर पुढे आलो ना आपण. आणि गॅस भरतोय बघा, आम्ही लांब उभे आहे. कितीचं भरलंय मग काय माहिती आता, किती तर खाली झाला बघूया. हा, हा, ह्याच्या अगोदर जे थांबलो ते पण 250चं भरलं, हे पण 250चं भरलं. परत सीएनजी फुल झालेला आहे आपलं. म्हणजे पुढे टेन्शन नको. आता फक्त आमचं लक्ष आहे जेवणाकडे. जेवण कुठे चांगलं, जेवण कोण देत का आम्हाला? आता इकडे गेलो होतो, ते बोलतो अर्धा तास लागेल.
अरे अर्धा तासात आम्ही पुढे पोहोचेल बोललो. अर्ध्या तासात खूप पुढे जाऊ आपण. हा. चपाती भाजी आणि फक्त चपाती भाजी. आणि फक्त चपाती भाजी आहे. तुझ्या काजल बेल्ट लावलं. आम्ही विचार काय केलेला काय काय खाणार ना. आम्ही सकाळी लवकर निघालो म्हणून, नाही तर मग घरून पण आणलं हॉटेल असतं ना. आरडी. हा हॉटेल आरडी आहे का हॉटेल? काय म्हणजे पुढे जाऊन बघा. इकडचे काय भरोसे नाही वाटत मला आरडी बिर्डीला. कोई नाही ना तो फिर बनाने को टाइम लगता हा बरोबर. आता इथे कसं, इथे जास्त पब्लिक नाही येते ना, public नाही. मग ते आल्यावरती ऑर्डर बनवतात, मग ते अजून लेट होतो. रेडी त्यांचं पण जेवण बरोबर आहे ना, त्यांचं पण बरोबर बरोबर आहे. करणार. रेडी जेवण नाहीये ना, मग आपण आता जल्दी जाने का हा, आपण त्यापेक्षा जरा पुढे बघूया. जिथे गर्दी असेल तिथे जाता घुसूया. जिथे गर्दी तिथे सर्दी. सर्दी येस. और उसको बोलने का जो लाओ बाबा कुछ भी लाओ वेज में अच्छा तुम्हाला. हा वेज फटाफट. हे बघा टोल गेट 500 मीटर आणि पुढचा टोल मी जेव्हा येत होतो ना तेव्हा हा टोल बंद होता. आता पण बंदच असेल काय माहिती. बघूया तरी. येस हे समोर टोल आलं. बंद आहे बंद आहे. बंद आहे ना. हो बंद आहे. अच्छा हुआ ना ये पैसा बचा लोगों को. चल एक चांगली गोष्ट झाली की हे सर्व टोल बंद झालेत बघा. बंद. वेलकम टू चंदावे खुर्द. आया जाम कावळे ओरडतायत पोटात. काय आला? हे मग केळी खा कावळे ना. ओरडतायत. ते केळं आणले ते खा ना अरे काजल. 2 ऑलरेडी खाल्ले, मला जेवायचंय. मग खा ना काय. हा एक खा आता हा, पुढे. अजून खा. हा एक खा अजून एक. बघा म्हणून तर आपण वेस्ट होने के बजाय खा ना. हा म्हणून तर आपण असे आणले आहेत. आणि पुढे बघ संत्री बिंत्री आहे, घ्यायची का उतरून? नको नको. हे बघ बाजूला लेफ्ट साईडला संत्री आहे. नाही नाही जी. पुढे खेड आणि रत्नागिरीसाठी सरळ रस्ता. ओके. फ्रूट्स खाने का. अरे रस्त्यावर कोण हाय की नाही? अरे हम है ना. असं वाटतं ते कोविड मध्ये कसं चालत होतं कोरेत आहे. हे बघा आता तुम्हाला दाखवतो बघा. से रोड बहुत नसीब से मिलते हैं. काय बोलता? नसीब से मिलता है सर. हो एकदम खाली आणि मस्त. मस्त आहे. कारण आपण सॅटर्डे संडेला नाही निघालोय ना. आणि आपण हे खा ना. येस चला केळी खाऊन झालेली आहे. लंचचा आमचा काय आता पत्ता नाही. नाही होईल लंच. चला शेवटी रेस्टॉरंट आम्हाला सापडलेलं आहे. नाव आता बघूया, पहिलं टेस्ट बघूया मग नाव बघूया. आता 2:30 वाजले. 2:30. अजून खूप वेळ आहे जायला. मला वाटलं ओंकार मॅपमध्ये दाखवते 3 तास, पण मग ओंकारला म्हणलं हो 3 तासात पोचू आपण. नाही पण आपण ओंकारला खूप लेट आहे अजून. इथे बघूया काय दिसतंय. हा शबाश. इकडे व्ह्यू बघा कसं मस्त आहे. असं काजल असं आपलं रेस्टॉरंट असं तर हाऊसफुल असतं ना हे सर्व. एक पण सकाळची बाहेर लागले असते वेटिंगला. हो ही टेबल आहे छान आहे ना. हे चांगलं बनवलं. काजल बघा सर्व फेस वॉश सर्व घेऊनच फिरते. थाली बघून कसं वाटतंय? चपाती बघून मजा आली. हे बघा मी इकडे चिकन थाली मागवली आहे ज्यामध्ये 2 मस्त फेस वॉश केलाय ना. जरा फेस वॉश केलं की जरा फ्रेश वाटतं ना. मी 1 रुपयाचं पण दमलेलो नाही इकडे चिकन. मी 25 पैशाचं पण आहे. इथे बघा चिकन थाली मागवलेली आहे. चपाती दिली आहे, सोलकढी दिली आहे, करी दिलेली आहे, ड्राय दिलेला आहे आणि राईस दिलेला आहे. आणि इकडे आईची बेस्ट थाली आहे. या हा तुमच्या कपड्याला मॅचिंग म्हणून बटाट्याची पिवळी भाजी दिलेली आहे. चपात्या, भात, वरण, डाळ, बटाट्याची भाजी, सोलकढी. चला घ्या जेवायला घ्या मस्त. आणि काजल आम्ही दोघं शेअरिंग करणार आहे. आणि परत अजून एक आयटम मागवला आम्ही. हा घे ताट घे. चपाती बस सोलकढी पी. ते मेनच मला तेच टेन्शन आहे. म्हणजे पुढं जायला रुटीन व्यवस्थित झालं पाहिजे. चांगला आहे. येस. राईस आहे का? हा काका ठेवा. जेवण चांगलं आहे. चांगलं वाटलं तर
जेवण चांगलं तुमचं. नाही पहिल्या घासावरूनच समजलं, ग्रेव्ही बघून आणि त्याच्यावरच समजलं. आम्ही बोलतो आम्हाला कुठे मिळतं आणि काय म्हणतात, आम्ही थांबू कुठे कुठे 2 जागी थांबलो पण ते बोलते टाईम लागला. चिकन थाली मागवली आहे, ग्रेव्ही एकदम सुंदर आहे, मस्त आहे. ही पण छान आहे. तुमचं व्हेज चांगलं आहे. आणि हे बघा त्यासोबत आम्ही काय मागवलं, फ्राईड राईस. आणि तुमचं जेवण आवडलं. खावा खावा पोटभर खावा. आता डायरेक्ट चिपळूणला वडापाव खायचा आपल्याला. ना माझं तिकडे कुठे? हां आमचे एक ठिकाण आहे करबुड्या फाट्याला आहे ना, वडापाव भरपूर सुंदर मिळतो. तुम्हाला मी दाखवतो. आम्ही काय काजलने 3 खाल्ले होते, मी 3 खाल्ले होते, मम्मीने काजलने 4 खाल्ले होते वडापाव. जेवण आवडलं तुला? एकदम मस्त. चायनीज पण बघा, फ्राईड राईस येतं एकदम मस्त. चिकन थाली तर एकदम मस्त, फ्राईड राईस पण एकदम मस्त. खाऊन पण फ्राईड राईस पण, ग्रेव्ही पण एकदम मस्त, हायली रिकमेंडेड आहे. आता तिकडे बोर्ड काय दिसतं तुला? महाड आणि महाबळेश्वरचा बोर्ड दिसतोय ना. आणि हॉटेलचं नाव काय? हॉटेल कालकाई. हायली रिकमेंडेड आहे. मी जर परत ह्या रस्त्याने आलो तर ह्याच हॉटेलमध्ये, ह्याच रेस्टॉरंटमध्ये थांबणार. आणि प्राईस विचारा तर थालीचे प्राइजेस मी सांगतो आता परत बघून. मी फक्त थाली बघितले, पटापटाने ऑर्डर केले, कारण आम्हाला लवकर ऑर्डर पाहिजे होती, वेटिंग नको आम्हाला. हायली रिकमेंडेड आहे. जर तुम्ही येत आहे ना आणि या रूटमध्ये जर मध्ये तुम्ही थांबताय ना, तर बाकी इतर रेस्टॉरंट तर असतील चांगले, पण हे डिसेंट आहे, घरगुती चव आहे, रिजनेबल मला वाटतं आहे, पण एकदम चांगली. ही ग्रेव्हीसुद्धा अशी फेकतात ना माणसं, ही पण पियायला वाटते ग्रेव्ही. ठीक आहे एकदम. आता काका इकडे जरा आमच्या कॅमेऱ्याला सांगा तुमच्या हॉटेलचं नाव काय? कालकाई. ॲड्रेस कुठे येतो हा? पोलादपूर. कुठे? पोलादपूर. पोलादपूर. म्हणजे रत्नागिरीपासून किती अंतर आहे? हे 250 ना? 250. म्हणजे आमच्या पब्लिकला सांगतोय की जेवण भरपूर सुंदर आहे इकडे. जेवायला आले की इकडे जेवायला थांबा बोलतोय. बनवणारे एकदम छान, जेवण पण एकदम छान. म्हणजे चायनीज पण एकदम मस्त बनवलं आहे. थँक्यू. चायनीजचं राईस पण बघा, क्वांटिटी पण भरपूर आहे, आणि चव पण तशी आहे, बरोबर ना. आम्ही हे ग्रेव्ही पण सोडत नाही बघा, आणि हे पण नाही सोडत आहे बघा. त्यासोबत शेजवान चटणी. ठीक आहे, हे बघून घ्या. हॉटेल कालकाई पोलादपूरला आहे. रत्नागिरीपासून मुंबईला जाण्यासाठी 3 तास लागतात. आणि आपल्याकडे येत मी ह्या रेस्टॉरंटला 5 स्टार देतो. बरोबर आहे ना. जर ते जेवायचं असेल तुम्ही जेवू शकता. म्हणजे आमच्याकडे यायला जर तुम्हाला संध्याकाळ होत आहे ना, तर हे सजेस्ट करू आम्ही तुम्हाला. नाही, आपल्याकडून निघाले तर लंचला येतील इकडे. बसा. हा ब्रिज आहे बघा पुढे, आणि इकडे असा बोर्ड लावला आहे. ही डायरेक्शन आहे आपली रत्नागिरीची, गोवा डायरेक्शन. कोणाचा मोबाईल चार्जिंगला लावायचा होता? चला तुझा हा वाला. हे गावाले कोंबड्या बकऱ्या पण पाळतात. चला, आता आमचं 3 तासाची जर्नी राहिलेली आहे. सध्यापुरती 180 किलोमीटर झालेले आहे. आणि या हॉटेल कालकाईला पोलादपूरला आहे. हे बघा कशा माहिती आहे का, खेड म्हणजे रत्नागिरीहून येतात खेड, विनहेरे, मग पोलादपूर लागतो, मग महाड. हां महाड आणि खेडच्या मध्ये एकदा जेवून बघा, मस्त आहे. म्हणजे साईडलाच महाबळेश्वर आहे, इकडे साईडला, राईट साईडला. चला आपली जर्नी बिगिन्स. जर्नी स्टार्ट.